केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विधान परिषदेच्या जागेसंदर्भात एक मोठं विधान केलं। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेच्या एका जागेचा शब्द दिल्याचं आठवले यांनी म्हटलेलं आहे। यावेळी बोलताना त्यांनी महापालिकेला जागा दिली नसल्याची खंतही व्यक्त केली आहे। महापालिकेला एकही जागा जेवढ्याला मिळाली नाही तेवढ्याला मुख्यमंत्र्यांनी बोलून आपल्याला सांगितलं की यावेळी तुम्हाला एमएलसी देणार। मग आता ते कुठली या ज्या 9 मध्ये ते देत आहेत की नंतर ज्या आपल्या ज्या राज्यपाला नॉमिनी आहे ते त्याच्यामध्ये देतात माहीत नाही आहे। पण काल माझ्या भेटीमध्ये ते म्हणालेले आहेत की आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे त्याप्रमाणे मी देणार ते म्हणालेले आहे। त्यामुळं आता मी त्यांच्याशी संपर्क साधणार आहे। पण एक एमएलसी यावेळेला आपल्याला नक्की मिळेल आणि 1 किंवा 2 जे महानगरपालिकेचे आपल्या 1 किंवा 2 जे आपले अध्यक्षपद आहे ही अध्यक्षपदं आम्हाला द्यावीत असा आमचा आग्रह आहे। तो